श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात। तर ही आहे माझी महालक्ष्मी आईची मूर्ती, जी तुम्ही खूप जणांनी विचारलं होतं की ताई मूर्ती दाखवा। तर बघा, आज मी आईची पूजा करणार आहे। का पूजा करणार आहे, कशासाठी पूजा करणार आहे ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, पण आज मी आईची पूजा करते। तर हे जे पात्र आहे ना, ते हे दिव्यांचं पात्र आहे आणि त्याच्यामध्ये सिंहासन ठेवून त्याच्यावर मी आईला विराजमान केलेलं आहे। त्यानंतर जसं आपण पूजा करताना बाजूला दिवा लावतो, तर तसे दिवे प्रज्वलित केलेत। आणि हे पात्रामध्ये का ठेवलं ह्याचं पण एक सुंदर असं कारण आहे, ते पण मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे। तर आईला असा छान आज मी पूजा करून तिची छान शृंगार करणार आहे। माझी खूप इच्छा होती की देवी आईचा मी असा स्वतःच्या हाताने शृंगार करू, आणि खरंच आईने आज माझी ती इच्छा पूर्ण केलेली आहे। तर हे बाकीच्या गोष्टी, म्हणजे ही जी साडी वगैरे आहे ना, ही मी बदलली नाही आहे किंवा काढली नाही आहे, कारण त्यांनी ज्या प्रकारे ती नेसवली आहे त्याप्रकारे आपल्याला ती नेसवता आली पाहिजे, तर म्हणून मी ते काही काढलं नाही आहे। आणि आता फक्त मी आईचा छान शृंगार करते। तर बघा, हे सगळे जे दागिने आहेत हे मी कोल्हापूरवरूनच घेतले होते। कोल्हापूरवरती तुम्हाला कोल्हापूरमध्ये दुकानांच्या, म्हणजे मंदिराच्या बाजूलाच जे दुकानं आहेत ना, तिथे खूप एकापेक्षा एक असे सुंदर देवीचे दागिने मिळतात आणि थोडेसे महाग असतात, पण खरंच खूप छान आहेत। तुम्ही बघा, माझा एकही दागिना अजिबात काळा पडलेला नाही आहे। तर आता अशी आईची सुंदर अशी सजावट झालेली आहे। बऱ्याचदा असं म्हटलं जातं की लक्ष्मी मातेला लपवूनच ठेवायचं असतं, लक्ष्मी मातेला दाखवायचं नसतं सगळ्यांना, पण मी तर म्हणते की ती आदी माया आहे आणि ती आदी शक्ती आहे। तर ती जशी कोल्हापूरमध्ये उभी आहे ना, तर तशीच ती इथेसुद्धा उभी आहे। आणि मला खरंच भीती नाही वाटत, किंवा मला असं काही वाटत नाही की मी माझ्या आईला किंवा माझ्या महालक्ष्मी आईला मी तुमच्यासोबत समोर दाखवते। तर खूप छान वाटतं मला तुमच्यासोबत हे सगळं शेअर करताना खरोखर। तर बघा, आता माझी अशी पूजा, म्हणजे सजावट जी आहे ना देवीची, ती पूर्ण झालेली आहे। हरिओम हिरण्यवर्णाम हरिणीं सुवर्णरथतस्रजां चंद्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदोम आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहं अश्वपूर्वारतमद्यां हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवये शिर्मादेविरजुषतां कांसोस्मिता हिरण्यप्राकारां आद्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपवये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसां ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतात्वारुणे आदित्यवर्णे तपसो दिजातो वनस्पतिस्तव वृक्षोत बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः उपेन्तु मा देवसकः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमुद्दि ददातु मे शुप्तिपासामलां ज्येष्ठां अलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वानिर्णुदमे गृहात् गन्धद्वारा दुराधर्षा नित्यपुष्टां करीषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपवये श्रियं मनसा काममाकुतिं वाचः सत्यमशीमहि पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीश्रयता यशः कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीं आपस्रजन्तु स्निग्धानि चिक्लितवस मे गृहे निच देवी मातरम। हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा सर्वांना। सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ।
तर हे मी काय केलंय आज ते मी तुम्हाला सांगते की ही महालक्ष्मी आईची जी मूर्ती आहे जी कोल्हापूरची आपली महालक्ष्मी आई आहे तिची ही मूर्ती आहे ते ही मी कुठून घेतली काय घेतली खूप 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 प्रश्न आले होते याच्यावर तर म्हटलं आज मी पूजा करणारच आहे देवी आईची तर चला तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी मी शेअर करेन तर ही महालक्ष्मी आईची जी मूर्ती आहे कोल्हापूरची महालक्ष्मी तर ही मी मूर्ती कोल्हापूरवरूनच घेतलेली आहे तर मूर्ती नाही घेतलेली आहे ती जसं तुम्ही आधी ज्यांनी बघितलं असेल तर माझ्या घरामध्ये बाहेर हॉलमध्ये मोठी फ्रेम आहे तर त्या फ्रेममधली ही मूर्ती आहे आणि ती त्या फ्रेमचं बरंचसं काम निघालं आहे आता आणि ह्याचा प्रॉब्लेम असा आहे ना की ती फ्रेम खूप मोठी आहे जेव्हा आणली तेव्हाच मी कशी आणली देवी मलाच माहिती आहे तर त्याच्यामध्ये एक छान अशी गोष्ट आहे ती मी तुम्हाला सांगते की जेव्हा आम्ही ही मूर्ती आता घेतली असेल हिला 4-5 वर्ष झाले असतील म्हणजे ही फ्रेम घेतली आणि त्याच्या आधी जवळपास 2-3 वर्ष आधी त्याच्या 2-3 किंवा त्यापेक्षा जास्त वर्ष आधी जेव्हा आम्ही गेलो होतो कोल्हापूरला तर तेव्हा देवीची ना अशी छोटीशी फ्रेम होती आणि त्याच्यात छोटीशी अशी मूर्ती होती पण ती मला इतकी आवडली होती की काय सांगू मला खूप इच्छा होती की मी घेऊ तेव्हा मी विचारलं होतं तर तेव्हा जवळपास मला वाटतं की 9-10 वर्षाच्या आधीची गोष्ट आहे तर तेव्हा ती फ्रेमची प्राईस त्यांनी 3,500 सांगितली होती तर तेव्हा ऐकलं आणि आमच्या काही तेव्हा बजेटमध्ये नव्हतं ते पण मनात होतं कुठेतरी की मला आईला घरी न्यायचं आहे मला अशी फ्रेम माझ्या घरी असली पाहिजे महालक्ष्मी आईची तर मगा देवी स्वतःहूनच ती इच्छा पूर्ण करते आणि ती छोटीशी नाही तर एवढ्या मोठ्या स्वरूपात ती माझ्या घरात आलेली आहे आणि ते विराजमान आहे आणि खरंच देवीचं वात्सव्य आहे घरामध्ये हे मला पदोपदी जाणवतं आईचा आशीर्वाद नेहमी असतो घरात मी आईला कधीच अशी प्रार्थना करत नाही की खूप माझ्या घरात भरभराट असू दे पैसा येऊ दे वगैरे ह्यासाठी नाही पण तुझा एक हात आणि तुझा जो सहवास आहे ना तो सहवास अखंड माझ्या आयुष्यात राहू दे हाच हीच माझी देवीला नेहमी प्रार्थना असते तर चला मी मुद्द्याकडे जाते तर ही महालक्ष्मी आईची जी फ्रेम आहे तुम्ही कोल्हापूरला मंदिरात गेलात ना तर मंदिरातून मुख्य जे द्वार आहे तिथून जर तुम्ही बाहेर निघालात तर बाहेर असे रांगेत दुकानं आहेत म्हणजे मंदिराच्या मुख्य द्वाराच्या बाहेर रांगेत दुकानं आहेत आणि जसे ज्वेलर्सचे कसे दुकानं असतात तसे दुकानं आहेत तर त्या दुकानांमध्ये तिथे अशा फ्रेम मिळतात तर फक्त महालक्ष्मी आईचीच नाही तर बऱ्याच जणांनी विचारलं होतं की तुळजापूर आईची मूर्ती कुठे मिळेल तर तिथे सगळ्या प्रकारच्या फ्रेम मिळतात महालक्ष्मी तुळजापूर भवानी विठ्ठल रखमाई खंडोबा अशा बऱ्याचशा मूर्ती म्हणजे अशाच प्रकारमध्ये त्या मूर्ती मिळतात ही जी साडी नेसवलेली आहे देवीला ही खरीखुरी साडी नेसवलेली आहे आतमध्ये पाषाण आहे पूर्ण ते आणि त्याच्यावरती हे जे देवीचे जे दागिने आहेत ना ते वेगळे आहेत हे मी देवीचे कोल्हापूरवरूनच घेतलेले दागिने आहेत सर्व फक्त यामध्ये जे छोटं मंगळसूत्र दिसतंय तुम्हाला ते मला गिफ्ट मिळालं होतं म्हणजे बक्षीस मिळालं होतं जेव्हा इथे एक प्रोग्राम होता नवरा असावा तर असा तर त्याच्यामध्ये बक्षीस मिळालं होतं आणि मी ते कधी घातलंच नव्हतं तर म्हणून मी ते देवीला घातलंय तर असे हे देवीचेच दागिने जे देवीला घातलेत आणि असं काही नाही की देवीचे दागिने आपण घालू नाही शकत आपणही घालू शकतो आणि आपले दागिने आपण देवीलाही घालू शकतो तर असं सुंदर रूप दिसतंय देवीचं आजचं खरंच तर मला मी का केली अशी पूजा ही देवीची आज तर जी फ्रेम आहे ना त्या फ्रेममध्ये मागचं जे देवीचं तुम्हाला माहिती असेल गाभाऱ्यामध्ये देवीच्या मागे जो पोर्शन असतो एक तर ते पूर्ण ना चांदीचं आहे तर ते खूप काळं झालं होतं आणि सारखं साफ करून सुद्धा निघत नव्हतं तर म्हणून आम्ही विचार केला की त्याला आपण पूर्ण गोल्ड प्लेटिंगच करून घेऊ आणि देवीचे जे ओरिजिनल म्हणजे जे दागिने होते तर ते पण मी गोल्ड प्लेटिंगसाठी दिले आहेत त्याची लाईट खराब झाली होती तर लाईटचं काम करायला दिलंय तर अशी बरीचशी कामं देवी आईची करायला घेतली आहेत आणि त्याच्यामुळे देवी बाहेर आलेली आहे त्यांनी खूप चिटकवलं होतं ते घट्ट एकदम पण योगेश दादांकडे मी सगळं काम दिलंय दहीवडकर सराफ आणि त्यांनी व्यवस्थित एकदम छान देवी मला काढून दिली आणि म्हणून म्हटलं की आता ते काम पूर्ण झालेलं आहे गोल्ड प्लेटिंगचं सगळं तो पण मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे की कशाप्रकारे ती फ्रेम होती कशाप्रकारे त्याच्या आतमधल्या वस्तू होत्या सगळ्या तर ते पूर्ण काम झालंय आणि आता देवी आई परत त्याच्यामध्ये बसणार आहे तर म्हणून मी म्हटलं की एकदा देवी आई तिथे बसली की मला अशी देवीची पंचोपचार पूजा नाही करता येणार तर म्हणून मी आज आपला मार्गशीर्षचा मंगळवार आहे गुरुवारी आपली इतर पूजेंची खूप घाई असते तर त्याच्यामुळे एवढं सगळं जमत नाही तर म्हणून मी आज अशी पूजा केलेली आहे देवी आईची आणि देवी आईला मी सगळ्यांसाठी हीच प्रार्थना करेन की आई सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी शांती भरभराट सगळ्या गोष्टी येऊ दे
मी तुम्हाला हेच सांगेन की देवाचं ह्या ज्या पण गोष्टी करते ना मी कधीच तुम्हाला दाखवण्यासाठी किंवा मोठेपणा करण्यासाठी वगैरे अशा गोष्टी खरंच कधी करत नाही. जे मला मनापासून वाटतं की मी देवासाठी करावं ते मी करते आणि मी ते तुमच्यासोबत शेअर करते. कारण अशा बऱ्याच माझ्या मैत्रिणी आहेत, बरेच दादा आहेत की त्यांना खरोखर आवडतं की जी मी पूजा करते ती त्यांना आवडते आणि त्यांना त्या स्वतः पूजेमध्ये असल्याचा आणि स्वतः पूजा करण्याचा त्यांना तो अनुभव येतो. तर मी असं नाही आहे की मी करते ती मी फक्त माझ्यापुरतं ठेवेन, मी तुम्हाला सुद्धा त्या गोष्टी शेअर करत असते. तर म्हणून आजचं देवी आईचं असं जे रूप आहे ना की किती बघितलं तरी माझं मन भरत नाही आहे. तर खरंच खूप छान पूजा झाली आजची. आणि तुम्हाला कशी वाटली आजची पूजा आणि देवी आईचा आशीर्वाद पण नेहमी तुमच्या सगळ्यांच्या सोबत असू दे. तर आजचा हा व्हिडिओ असा होता. आणि हा एक गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे तुम्ही विचाराल की ताई ही मोठी फ्रेम तुम्ही कितीला घेतली, तर ही मी तेव्हा म्हणजे आत्ता 4 ते 5 वर्ष आधीची गोष्ट असेल तेव्हा मी ही 10,500 ही फ्रेम घेतली होती कोल्हापूरला. तर या फ्रेम महाग आहेत कारण त्याच्या आतल्या वस्तूसुद्धा सगळ्या चांदीच्या आणि 1 ग्रॅम गोल्डच्या असतात, तर त्याच्यामुळे त्या महाग आहेत तशा. पण तुम्ही त्याच्यामध्ये वेगवेगळ्या साईज आहेत, तुम्ही वेगवेगळ्या साईजनुसार सुद्धा घेऊ शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.